पहिल्यांदा सोलापूर मध्ये इलेक्ट्रिक व्हेकलचं प्रदर्शन आपण आयोजित करत आहोत. दिनांक 26, 27, 28 मार्च रोजी हे इलेक्ट्रिकल व्हेकलचं प्रदर्शन फडकुले सभागृहाच्या प्रांगणामध्ये हे होणार आहे. या सदर कार्यक्रमाचं उद्घाटन 10:30 माननीय जिल्ह्याचे जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर सर, महापालिकेचे आयुक्त माननीय पी शिवशंकर साहेब, पोलीस आयुक्त हरीश बैजल साहेब, हे सर्व प्रशासनातले वरिष्ठ अधिकारी राहणार आहेत. सदरचं जे इलेक्ट्रिकल व्हेकल प्रदर्शन आहे हे माझी वसुंधरा अभियानांतर्गत व राष्ट्रीय स्वच्छ वायू उपक्रमांतर्गत होणार आहे. यामध्ये इको फ्रेंडली ग्रुप आणि सोलापुरातील जे इलेक्ट्रिकल व्हेकलचे जे विक्रेते आहेत ह्या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम होत आहे. याचा मूळ हेतू असा आहे की दिवसेंदिवस पोल्युशन वाढत चाललेलं आहे आणि सोलापूर हे नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम मध्ये एक पोल्युटेड शहरापैकी आहे आणि आपल्या शहराचं आपण जे इन्व्हायरमेंटल हे आहे जसं झिरो रेस टू झिरो आणि आपण क्लायमेट ऍक्शन प्लॅन मध्ये सहभागी होत आहोत आणि सोलापूर क्लायमेट सिटी ऍक्शन प्लॅन मध्ये सहभागी होणारं राज्यातलं दुसरं शहर आहे. पहिलं शहर हे मुंबई आहे. मुंबईचं सिटी क्लायमेट ऍक्शन प्लॅन लॉन्च झालेलं आहे आणि नंतरच आपला सोलापूर सिटी ऍक्शन प्लॅन सुद्धा तो लॉन्च होणार आहे आणि त्या कार्यक्रमाला माननीय पर्यावरण मंत्री सुद्धा येणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. या इलेक्ट्रिकल व्हेकलचे जे विक्रेते आहेत त्यात श्रीनिवास चकोले, बसवराज येरनाळे, सलीम हुंडीकरी, पवन मोंडे पार्टिसिपेट करत आहेत. मीडिया पार्टनर म्हणून त्याच्यामध्ये पण आहेत. अशा पद्धतीनं सोलापूरमध्ये आपण इलेक्ट्रिकल व्हेकलचं प्रदर्शन आणि त्यासोबतच इलेक्ट्रिकल व्हेकल रॅली पण आपण आयोजित करत आहोत. 26 मार्चला 8:00 ही रॅली होणार आहे. या ठिकाणी साधारणतः 100 ईव्ही गाड्या याची रॅली होणार आहे आणि ही रॅली साधारणतः शहराच्या आतमध्येच रॅली असणार आहे. रॅलीची सुरुवात 7 रस्त्यापासून होईल. त्यानंतर शिवाजी महाराज पुतळा, संभाजी महाराज पुतळाला टर्न घेऊन परत आपला हा जो विषय आपला बाळे वेसमधून पुढे कर्नाड चौक आणि पुढे मग परत शहरामध्ये आणि जुळे सोलापूरला पूर्ण एक राऊंड असा आहे. यातून लोकांमध्ये जनजागृती होणं गरजेचं आहे. सगळ्यात त्याचे बेनिफिट्स असे आहेत की ईव्ही गाडी विकत घेतल्यामुळं आवाजाचं पोल्युशन होत नाही, ध्वनीचं प्रदूषण वायूचं प्रदूषण होत नाही आणि त्याला स्पीड लिमिट आहे 60 किलोमीटर प्रति तास, त्यामुळं ऍक्सिडेंट होण्याचं प्रमाण सुद्धा होत नाही, म्हणजे जीवाची सुद्धा याच्यात धोका नाही आणि सगळ्यात हे कॉस्ट इफेक्टिव्ह आहे. सध्या आपण बघतोय पेट्रोल डिझेलची वाढत्या दराला जर बॅलन्स करणार काही असेल तर हे इलेक्ट्रिकल व्हेकल्स भविष्यामध्ये आपला महत्वपूर्ण होणार आहे. टू व्हीलर आणि थ्री व्हीलर साठीच आपण चार्जिंग स्टेशन केलं होतं, परंतु आपण आता अत्याधुनिक पद्धतीचं चार्जिंग स्टेशन सोलापुरात आपल्या महापालिकेच्या स्टोरच्या बॅक साईडला आपण उभारणार आहोत. त्याचं पण 4-5 दिवसांमध्ये उद्घाटन होईल. त्या ठिकाणी 4-व्हीलर, 3-व्हीलर आणि 2-व्हीलरचं सगळ्या प्रकारचं एक प्रॉपर चार्जिंग स्टेशन महापालिकेच्या वतीनं उपलब्ध करून येणार आहे आणि माननीय आयुक्त या ईव्ही पॉलिसीच्या संदर्भात शासनाचे जे काही गाईडलाईन्स आहेत आपण भविष्यामध्ये शहरामध्ये सिटी क्लायमेट ऍक्शनच्या माध्यमातून आपण इम्प्लिमेंट